आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। जनतेचा विश्वास 7% लावण्याचा प्रयत्न करणार असल्याचं कुंभुर्ली मतदारसंघातील जिप सदस्या अनुराधा नारकर यांनी सांगितलं आहे। नमस्कार। सर्वप्रथम मी पोंबुर्ल्या जिल्हा परिषद मतदारसंघातून बिनविरोध निवडून आले। त्यासाठी मी आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आपले विद्यमान खासदार माननीय श्री नारायण राणे साहेब, त्याच्यानंतर आपले पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आपले मंडळाचे अध्यक्ष महेश नारकर साहेब यांच्या सर्वांचे मी सर्वप्रथम आभार मानेन की त्यांनी मला ही संधी इथे उभी राहण्याची संधी दिली आणि इथल्या जनतेने आणि इथल्या पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीने मी बिनविरोध म्हणून निवडून आले। त्या जनतेचे आणि त्या पदाधिकारी सर्वांचे मी मनापासून आभार मानते आणि जनतेने जो माझ्यावर विश्वास टाकला आहे तो मी सार्थ ठरवेन असे मी आपल्या चॅनलतर्फे त्यांना आश्वासित करते। तसेच या मंडळाचे अध्यक्ष महेश नारकर म्हणजे माझे मिस्टर आणि इतर पदाधिकारी यांच्या सगळ्यांच्या समवेत आम्ही इथली जी काही विकास कामे आहेत ती त्यांच्या मदतीने जनतेने जे काही आमच्यावर विश्वास टाकलेला आहे ते विकास कामे आम्ही पूर्ण करेन असं मी ग्वाही देते या आपल्या चॅनलमार्फत। आणि कोकण साथ या चॅनलला माझ्या वर्धापन दिनास मनपूर्वक शुभेच्छा।